नमस्कार, आज आम्ही ह्या व्हिडिओत शेवई आणि साबुदाणा पायस कशे पळूया। हो पायस करचे काम कसं आहे। 1 कप साबुदाणा, 2 कप शेवई, 2 कप साखर, 2 कप दाट दूध, अर्ध वाटी तूप, अर्ध वाटी काजू बी, 10 ते 12 वेलची, वेलचेस पिटकन घेऊ का। साबुदाणा बरोकन एकपटी उदकात धुवून घेऊ का। धुवून झाल की सुमार 1 तास उदकात भिजवून दवर का। कायली थोडीशी तूप हुनकन काजू बी जर अशी तांबडी जातपर्यंत भाजून घेऊ का। काजू बी तांबडी झाली की ती सेपरेट एक प्लेटात काढून घेऊ का आणि त्याच तुपात शेवई भाजून घेऊ का। शेवई बी जरा तांबडी जातपर्यंत भाजून घेऊ का। करपूच्या दिवसाना साबुदाणा 1 तासभर भिजेल नंतर तो सॉफ्ट जाऊन बेगी शिजता। पायस करची कायलीत 5 कप उदक गजगज करच्या दवर का। अनेक तोपात दूध हुनकन घेऊ का। उदक गजगजच्या लागल की भाजून दवरील शेवी घाल का आणि झाकणी झापून एक गजगज येवच्या देऊ का। शेवी गजगजचे लागल की तातू भितर भिजवून दवरील साबुदाण घाल का। सगळे बरे मिक्स कन अनेक पटी गजगज येवच्या देऊ का। शेवी आणि साबुदाणे दोन्ही फास्ट शिजतात। साबुदाणो ट्रान्सपरंट झाल की शिजलं म्हण झाले। आता हातूत साखर घाल का। साखरे प्रमाण जास्त कमी केले जाता। दूध घाल का। वेलचे पीठ घाल का आणि सगळे बरेकन मिक्स कन एक गजगज येवच्या देऊ का। गजगज येईल की वयल्यान काजू बी घालची आणि गॅस बंद करचे। साबुदाणा आणि शेवई पायस रेडी असा। हो अशी होऊन बी खावच्या जाता ना जाल्यार फ्रिजात दवन थंडीकन बी खावच्या जाता। तुम्ही हो पायस नक्की ट्राय करा। कशी लागेल म्हणून कमेंट कन कळया। आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।